नमस्कार मित्रांनो, आपल्या अस्सल मराठी टेक बातम्यांच्या आणखीन एका नवीन आणि फ्रेश व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे। आजही खूप गरमागरम आणि फ्रेश बातम्या, स्पेशली OnePlusचा जो नॉर्ड स्मार्टफोन आहे त्याची प्राइस लीक झाली। त्याची ओरिजिनल प्राइस आहे ती OnePlusची स्वतः आता सांगितली की कितीच्या आसपास असू शकते। परत जो पोकोचा M2 Pro स्मार्टफोन याचं लँडिंग पेज फ्लिपकार्टवरती आलं आहे। जर तुम्हाला या सर्व बातम्या जाणून घ्यायच्या तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही शेवटपर्यंत बघा। पण त्याआधी जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती, मला पहिल्यांदाच बघत असाल तर या चॅनलला आधी सबस्क्राईब करा व बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा। कारण टेक्निकल शिक्षा जो चॅनल आहे जे तुम्हाला डेली मराठी टेक बातम्या दिल्या जातात व ह्या चॅनलवरती तुम्हाला टेक रिलेटेड व्हिडिओज बघायला भेटतात, ते पण मराठीतनं। म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका। मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की भारतामध्ये 59 चीनी ॲपवरती बंदी आणली व त्यांच्यामध्ये शेअरिट हाही ॲप होता जे खूप लोक वापरायचे फाईल शेअरिंगसाठी। एक चांगला ॲप होता पण तो चायनीज ॲप असल्यामुळे भारतामध्ये बॅन झाला व ह्याच ॲपला टक्कर देण्यासाठी आधीपासून मार्केटमध्ये खूप ॲप आपल्याला बघायला भेटतात। पण गुगलही त्यांचा एक एअरड्रॉप नावाचा नवीन ॲप अजून एक घेऊन येणार आहे। गुगलच्या फाईल्स गोमध्ये तुम्ही सेंड करू शकता फाईल, पण गुगलने आता सांगितलं की जो ॲपलचा एअरड्रॉप आहे तसंच तुम्हाला गुगलकडनंही एक अँड्रॉइड व्हर्जन बघायला भेटणार आहे ज्याच्याने तुम्ही जे हाय GB फाईल्स असतात, मोठ्या फाईल्स असतात एकदम इझिली ट्रान्सफर करू शकता। हा जो ॲप आहे हा आता बनतोय गुगलकडे व येणाऱ्या एका महिन्यामध्ये आपल्याला प्ले स्टोअरवरतीही बघायला भेटेल। जो पोको M2 Pro स्मार्टफोन आहे त्याचं लँडिंग पेज आता फ्लिपकार्टवरती लीक झालं आहे। जर तुम्ही तो लँडिंग पेज नीट बघितला तर त्या स्मार्टफोनची आपल्याला डिझाईन बघायला भेटते। बॅकला यात आपल्याला क्वाड कॅमेराज प्रोव्हाइड केले, एक मोठी बॅटरी बघायला भेटते, कदाचित त्याच्यामध्ये आपल्याला 5000 mAh ही बॅटरी बघायला भेटू शकते। फास्ट चार्जिंगचा सपोर्टही बघायला भेटणार आहे। 20 वॅटपर्यंतचे फास्ट चार्जिंगचे तुम्हाला सपोर्ट बघायला भेटणार आहे। फ्रंटलाही तुम्हाला ड्युअल सेल्फी कॅमेराज बघायला भेटणार आहे व ह्या स्मार्टफोनची जी मेन हायलाईट हा पूर्ण मेड इन इंडिया स्मार्टफोन असणार आहे। पोकोनी काही सर्टिफिकेट्सही दाखवलेत। पोकोचे जे हेड आहेत सीमन मोहन त्यांनी ट्विटरवरती काही सर्टिफिकेट्सही दाखवले त्या स्मार्टफोनबद्दल। तर हा जो पोको M2 Pro स्मार्टफोन तो कोणताही रिब्रँडेड स्मार्टफोन असून पूर्णपणे मेड इन इंडिया स्मार्टफोन असणार आहे। ह्याचा एक कॉम्पोनंट, एक ह्याचा भाग पूर्णमध्ये भारतात बनलेला असणार आहे। मित्रांनो, टिकटॉक बॅन झाल्यानंतर भारताचे जे ॲप्स आहेत आपल्याला जे टिकटॉकसारखे व्हिडिओ प्लॅटफॉर्म बघायला भेटतात जिथे आपल्याला 15 सेकंद 30 सेकंदापर्यंतचे व्हिडिओ अपलोड करायला भेटतात, त्यांच्यावरती आपल्याला एक ह्यूज चेंज बघायला भेटले। स्पेशली जे इंडियन ॲप डेव्हलपर्स आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की एवढे 59 चीनी ॲप बॅन झाले ज्याच्याने आपले जे इंडियन डेव्हलपर्स आहेत त्यांना फायदा होईल। ते भारतामध्ये ॲप बनवू शकतात। त्याच्यामधला जो चिंगारी नावाचा ॲप आहे तो आपल्याला सेम टिकटॉकसारखाच बघायला भेटतो। त्याचाच एक व्हिडिओ प्लॅटफॉर्म आहे। याच्यावरती 1 मिलियन+ डाउनलोड कंप्लीट झालेत। हा जो टिकटॉक आहे तो बॅन झाल्यानंतर जास्तीत जास्त पब्लिकने त्या ॲपवरती रश मारला आहे। तो जो ॲप आहे त्याच्यामध्ये आपल्याला 1 मिलियन डाउनलोड्स कंप्लीट झाले आहेत। मित्रांनो, शेअरचॅट जे एक इंडियन ॲप आहे त्यांनी प्ले स्टोअरवरती खूप मोठा माइलस्टोन अचीव केला आहे। शेअरचॅट ॲपच्या प्ले स्टोअरवरती 15 मिलियन+ डाउनलोड कंप्लीट झाले। जेव्हापासून टिकटॉक बॅन झाले तेव्हापासून ते आत्तापर्यंत शेअरचॅट ॲपचे 15 मिलियन+ डाउनलोड एक इंडियन ॲपचे कंप्लीट झालेत प्ले स्टोअरवरती। एक चांगली गोष्ट आहे। व जसं मी तुम्हाला आधीही म्हटलेलं की जे इंडियन ॲप डेव्हलपर्स आहेत हे चायनीज ॲप बॅन झाल्यामुळे त्यांचा खूप फायदा होतो आहे। ही जी बातमी आहे ती OnePlusच्या नॉर्ड स्मार्टफोनबद्दल। हा स्मार्टफोन उद्यापासून प्री बुकिंगला अवेलेबल होणार आहे। जसं मी तुम्हाला म्हटलेलं आहे एकदम आपल्याला अफोर्डेबल स्मार्टफोन बघायला भेटणार आहे जो ॲग्रेसिव्ह प्राइसिंगवरती लॉन्च होणार आहे। OnePlusने असं सांगितलं, आता कन्फर्मेशन केली आहे की या स्मार्टफोनची जी स्टार्टिंग प्राईस आहे ती आपल्याला 25,000 रुपये बघायला भेटणार आहे। व जसं मी तुम्हाला म्हटलेलं आधी, तुम्ही जर नवीन स्मार्टफोन बाय करण्याचा विचार करत आहात ज्याची प्राइसिंग तुम्हाला 30,000च्या आतमध्ये पाहिजे तर OnePlusकडे येणारा नॉर्ड स्मार्टफोन तुमच्यासाठी बेस्ट चॉईस ठरू शकतो। विवोचाही आपल्याला एक फ्लॅगशिप लेवल स्मार्टफोन बघायला भेटणार आहे या महिन्यातच। व ही आपली शेवटची ही बातमी आहे। विवोकडे येणारी जी X50 सिरीज आहे जी खूप टाईमपासून टीज होते ते आपल्याला भारतात बघायला भेटणार आहे। पण आता जे इंडिया चायना सेंटिमेंट चालू आहे याच्यामुळे याच्यामध्ये कदाचित आपल्याला डिलेही बघायला भेटू शकतो। हा एक कॅमेरा सेंट्रिक स्मार्टफोन आहे। याच्यामध्ये तुम्हाला बॅकला पेरिस्कोपिक लेन्स बघायला भेटणार आहे। विवोने काही इमेजेस लीक केलेले त्याच्यामध्ये असं समजतं आहे की या स्मार्टफोनमध्ये बॅकला आपल्याला एक पेरिस्कोपिक लेन्स बघायला भेटणार आहे। म्हणजेच हा स्मार्टफोन आपल्याला एक कॅमेरा सेंट्रिक स्मार्टफोन बघायला भेटणार आहे। एक फ्लॅगशिप लेवल टाईप हा स्मार्टफोन आहे। आता सध्या तर याची काही कन्फर्मेशन नाही आहे पण एकदम हार्ड चान्सेस आहेत हा जो स्मार्टफोन आपल्याला जुलैमध्येच भारतात बघायला भेटेल। मित्रांनो, ह्या होत्या आजच्या काही ठळक टेक बातम्या। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका। आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती, मला पहिल्यांदाच बघत असाल तर या चॅनलला आधी सबस्क्राईब करा व बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा। कारण टेक्निकल शिक्षा जो चॅनल आहे ते तुम्हाला डेली मराठी टेक बातम्या दिल्या जातात व ह्या चॅनलवर तुम्हाला टेक रिलेटेड व्हिडिओज, अनबॉक्सिंग्स, सर्व प्रकारचे टेक व्हिडिओज तुम्हाला मराठीतनं दिले जातात। म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका। आपण विषयात एका पुढच्या नवीन व्हिडिओसोबत उद्या रात्रीच्या बातम्यांमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।